नमस्कार, समृद्ध जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। तुम्हाला खोकला झालाय, भले तो कोणत्याही प्रकारचा असो, तो फक्त आणि फक्त 3 दिवसांमध्ये कायमस्वरूपी निघून जाणार आहे फक्त या उपायाने। हा उपाय एकदा ट्राय करा आणि खोकल्याला कायमस्वरूपी बाय करा। याच्यामध्ये कोणते घटक आहेत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, हे आहे नागवेलीचं पान। नागेलीचं पान किंवा विड्याचं पान असं आपण याला म्हणू शकतो। तर हे जे पान आहे, ह्या पानामध्ये कॅरोटीन, कॅल्शियम, थायमिन आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपला सर्दी, ताप, खोकला जो असेल तो सर्दी, ताप, खोकला याच्यामुळे निघून जाणार आहे। सर्दी, ताप, खोकला हा अगदी आपला 3 दिवसामध्ये घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असलेलं हे नागवेलीचं पान आहे। आपण हे नागवेलीचं पान व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याचा देठ कट करायचा आहे आणि त्याच्यामध्ये घेणार आहोत तो म्हणजे ओवा। हा ओवा हा चिमूटभर घ्यायचा आहे। हा उष्ण असतो आणि उष्ण असल्यामुळेच आपला जो ताप असेल, खोकला असेल, सर्दी असेल ही आपल्या शरीरातून निघून जात असते। याच्यामध्ये कॅरोटीन, लोह आणि थायमॉल नावाचं रसायन मोठ्या प्रमाणात असतं आणि याच्यामुळेच आपला जो ताप असेल, खोकला असेल हा निघून जाणार आहे। विशेष करून आपला जो खोकला असेल, जो खोकला आपल्याला सर्दीमुळे झालेला असेल, कफामुळे झालेला असेल, ॲलर्जीमुळे झालेला असेल, घशामध्ये सूज आल्यामुळे झाला असेल, तर तो आपण अगदी चुटकीसरशी संपुष्टात आणणार आहोत। सलग 3 दिवस झोपण्यापूर्वी आपण या पानाचा एक विडा खायचा आहे आणि 3 दिवसानंतर आपला जो खोकला असेल तो खोकला निघून जाणार आहे। अत्यंत साधा सोपा असणारा हा घरगुती उपाय आहे। तुम्ही एकदा ट्राय करून बघाच, तुम्ही खोकल्याला कायमस्वरूपी बाय करा।